सारखे डोळ्यात पाणी राहिले, सारखे डोळ्यात पाणी राहिले, राहिले डोळे अडाणी राहिले, राहिले डोळे अडाणी राहिले. दीवाना खास की महफिल में आप सभी खास मेहमानों का फिर एक बार खास इस्तकबाल, बहुत बहुत स्वागत. संदीप गुप्ते का प्यार भरा आदाब. मराठी गजल रसिकांना सप्रेम नमस्कार. एकदा खोटेच म्हण की प्रेम होते, अन तुझ्या तोंडामध्ये साखर पडू दे. तर मित्रांनो, मराठी गझलकार जय विघ्ने यांची उत्कृष्ट मराठी शायरी आज आपण या विषयावर बोलणार आहोत. दोस्तों, मराठी शायरी का एपिसोड होने की वजह से गुफ्तगू का सिलसिला जो है वो दोनों जबानों में कायम रखेंगे, यानी मराठी में भी और हिंदुस्तानी जबान में भी, ताकि हिंदी उर्दू वालों को भी मराठी गजल की खूबसूरती है, उसका हुस्न, उसकी ताकत का पता चल सके. तो सबसे पहले शायर के बारे में मुख्तसर मालूमात और उसके बाद उनके चुनिंदा बेहतरीन अशार. जय विघ्ने साहब का ताल्लुक जो है महाराष्ट्र के नासिक शहर से है. उनकी स्कूलिंग और कॉलेज की तालीम यहीं पर हुई और फिलहाल जय विघ्ने यहीं नासिक में जिला परिषद के स्कूल में टीचर की हैसियत से काम कर रहे हैं. पिछले कुछ वर्षों से लगातार पुख्ता मराठी शायरी कर रहे हैं जय विघ्ने. मेरी नज़र में उनकी गज़ल की यही पुख्तगी और जो मैच्योरिटी है वो उनकी शायरी की सबसे बड़ी खूबी और ख़ासियत है. तो नज़र डालते हैं उनके चुरिंदा अशार पर. तर मित्रांनो, जय विघ्ने यांच्या मराठी गझलांच्या काही निवडक शेर मी तुमच्यासमोर आज पेश करतो. ते बघा, एक सुंदर आणि सखोल शेर बघा. आजन्म पापण्यांना राखीव ओल होती, आजन्म पापण्यांना राखीव ओल होती, माझी प्रीती कुणावर इतकी सखोल होती, माझी प्रीती कुणावर इतकी सखोल होती. राखीव ओल बघा, शब्दप्रयोग, एक सुंदर शब्दप्रयोग आणि नाविन्यपूर्ण शब्दप्रयोग या शेरमध्ये केला आहे. नक्कीच मराठी गझलेला आणि मराठी साहित्य विश्वाला समृद्ध करणारा असा शब्दप्रयोग आहे. आता हा पुढचा शेर बघा. एक बिलगून पापण्यांना असणार ऊन गेले, बिलगून पापण्यांना असणार ऊन गेले, आले रडू तरीही अश्रू सुकून गेले, आले रडू तरीही अश्रू सुकून गेले. एक मंजर कशी या शेरमध्ये सुंदररित्या पेश केलेली आहे जय विघ्ने यांनी. आता हा पुढचा शेर बघा. आपली तोंडातल्या तोंडात आरोळी धरा, आपली तोंडातल्या तोंडात आरोळी धरा, फाटक्या इच्छेपुढे ही बोलकी झोळी धरा, फाटक्या इच्छेपुढे ही बोलकी झोळी धरा. आणि हा एक शेर बघा. लाभली फुकटात नव्हती ती उदासी, लाभली फुकटात नव्हती ती उदासी, भोगले माझ्यातुनी माझेच जाणे, भोगले माझ्यातुनी माझेच जाणे. आणि जय विघ्ने यांचा हा पुढचा शेर बघा. कसे सांगू तुला शंके तुझ्यासाठी कसा आहे, कसे सांगू तुला शंके तुझ्यासाठी कसा आहे, जसा होतो तसा आहे तुझा मी भरवसा आहे, जसा होतो तसा आहे तुझा मी भरवसा आहे. आणि आता जय विघ्ने यांचा हा एक सुंदर शेर बघा. संपता संपता आढळू लागलो, संपता संपता आढळू लागलो, उन्मळू लागलो मग कळू लागलो, उन्मळू लागलो मग कळू लागलो. एक आत्मचिंतन या गहिरा शेरमध्ये जय विघ्नेचे आपल्याला दिसून येतो. तो एक शेर मी परत वाचतो बघा. संपता संपता आढळू लागलो, उन्मळू लागलो मग कळू लागलो.
आणि आता एका गझलेचे हे 2 शेर बघा जय विघ्ने यांचे. सुंदर किती मिळाले कारण मरायला, सुंदर किती मिळाले कारण मरायला, माझ्या कुणीच नाही मागे रडायला, माझ्या कुणीच नाही मागे रडायला, मीही तुला जरासे चोरून पाहतो. बघा किती नाजूक शेर आहे हा. मीही तुला जरासे चोरून पाहतो, केव्हा तरी मलाही येना बघायला, केव्हा तरी मलाही येना बघायला. आणि आता जय विघ्ने यांच्या एका गझलेचे हे 2 शेर बघा. जवळचा इतका कोणाला वाटलो नाही, जवळचा इतका कोणाला वाटलो नाही, मी कुण्या डोळ्यातूनही सांडलो नाही, मी कुण्या डोळ्यातूनही सांडलो नाही. आणि हा शेर बघा. गाठता आले मला आभाळ नाही पण, गाठता आले मला आभाळ नाही पण, मी कुणाच्याही दयेवर वाढलो नाही, मी कुणाच्याही दयेवर वाढलो नाही. हा एक खुद्दारीचा शेर म्हणून एक प्रॉमिनंट शायरी दिसून येते जय विघ्ने यांची. आणि आता एक गझलचे हे 2 उत्कृष्ट शेर बघा जय विघ्ने यांचे. मिटवून गच्च डोळे इतका सार आठव, मिटवून गच्च डोळे इतका सार आठव, मी आंधळ्या युगाचे डोळस भयान वास्तव, मी आंधळ्या युगाचे डोळस भयान वास्तव. आता कुठेच याना बाजार भाव नाही, आता कुठेच याना बाजार भाव नाही, डोळ्यामधील अश्रू डोळ्यामध्ये साचव, डोळ्यामधील अश्रू डोळ्यामध्ये साचव. आणि आता हा एक सुंदर शेर बघा. 8 वाया लागले आहे सहज, 8 वाया लागले आहे सहज, मी कधी काळी तुझी होतो गरज, मी कधी काळी तुझी होतो गरज. आणि आता जय विघ्ने यांचे हे 2 शेर बघा एका गझलचे. मावळाया लागलो मग लांबली नाही, मावळाया लागलो मग लांबली नाही, एक होती सावली नादावली नाही, एक होती सावली नादावली नाही. आणि हा एक शेर बघा. मी कुण्या नजरेत होती नजर कालवली, मी कुण्या नजरेत होती नजर कालवली, मग पुन्हा माझी नजर सरसावली नाही, मग पुन्हा माझी नजर सरसावली नाही. मित्रांनो, नजर कालवणं हा एक, नजर कालवली असा एक शब्दप्रयोग आहे. नजर कालवणं हा एक नवीन आगळा वेगळा शब्दप्रयोग दिसून येतो, जो मराठी गझल विश्वाला नक्कीच समृद्ध करणारा असा आहे. आता हे 2 शेर बघा एका गझलचे. येतील पाखरे ही फांदीवरी बसाया, येतील पाखरे ही फांदीवरी बसाया, करपू नकोस देऊ झाडा कधीच माया, करपू नकोस देऊ झाडा कधीच माया. मी पाठलाग केला अजन्म भाकरीचा, मी पाठलाग केला अजन्म भाकरीचा, मी धावलोच नव्हतो फुलपाखरू धराया, मी धावलोच नव्हतो फुलपाखरू धराया. बघा एका पुख्त गीत जे म्हणतो, एक मॅच्युरिटी यांच्या शायरीमध्ये जागोजागी आपल्याला दिसून येते. आणि आता मित्रांनो, एपिसोडच्या शेवटी जय विघ्ने यांचा हा उत्कृष्ट दर्जेदार शेर तुमच्या समोर पेश करतो. तो बघा. सारखे डोळ्यात पाणी राहिले, सारखे डोळ्यात पाणी राहिले, राहिले डोळे अडाणी राहिले, राहिले डोळे अडाणी राहिले. तर मित्रांनो, हे होते काही निवडक शेर जय विघ्ने यांच्या शायरीच्या खजिन्यातले. तो दोस्तों, मुझे उम्मीद है मराठी शायर, मराठी गज़लकार जय विघ्ने, इनके चुनिंदा अशार जो मैंने आपके सामने पेश किए आपको ज़रूर पसंद आए होंगे. तो अगली मर्तबा किसी और शायर या शायरा का कलाम लेकर मैं आपके सामने फिर हाजिर होता हूँ. तब तक चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमसे जुड़े रहिए. बहुत बहुत शुक्रिया.